पुढील बातमी जयसिंगपुरेतील. जयसिंगपूर शहरामध्ये कोरोना दिवसेंदिवस अधिकच प्रभावी ठरत आहे, त्यामुळे जयसिंगपूर शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. जयसिंगपूर शहरामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. दररोज पॉझिटिव्ह रुग्णांची भर होती आहे. आता शहरात कोरोनाने 453 आकडा गाठला आहे. जवळपास 280 रुग्णांना डिस्चार्ज मिळाला आहे. आत्तापर्यंत 20 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. संख्या अशीच वाढत चालली तर शहरामध्ये कोरोना रुग्णांची संख्या 500 आसपास जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पालिका प्रशासनाच्या वतीने, जयसिंगपूर पोलिसांच्या वतीने योग्य ती खबरदारी घेतली जात असून सध्या झोपडपट्टी भागामध्ये कोरोनाची एंट्री अधिक झाल्याने शहरामध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी आपल्या जयसिंगपूरमधील रुग्णसंख्या ही जवळजवळ 453 झालेली आहे आणि या 453 पैकी 20 रुग्णांची आतापर्यंत दुर्दैवामुळे आपल्या मृत्यू झालेला आहे. 280 रुग्ण चांगल्या पद्धतीने बरे होऊन घरी गेलेले आहेत, त्यामुळे खाशीचं किरण आहे की 65 ते 70% रिकव्हरी रेट खूप चांगल्या पद्धतीने दिसतोय. परंतु मृतांची संख्येमध्ये देखील वाढ जर झाली तर हा जो पर्सेंटेज आहे हे देखील 4.5 ते 5% दरम्यान आपल्या इथे राहत आहे. त्यामुळे माझ्या सगळ्या नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी शासनाने दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करावं. जरी निर्बंध आता शासनाने शिथिल केले असतील तरीही विनाकारण घरातनं बाहेर पडू नका. बाहेर मॉल, हॉटेल्स किंवा इतर ठिकाणी देखील गरज नसेल तर त्या ठिकाणी जाणं टाळा. तुमच्या घरामध्ये वयस्कर मंडळी असतील तर जास्तीत जास्त तुम्ही त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीने सर्व नियमांचं पालन करून या आजाराला हरवायचं आहे. घरी राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. धन्यवाद.